सुमन सिद्धराम निसर्गी, वय 59. मला खोकला सर्दी झालं होता. मग मी डॉक्टर विजयकुमार माने सरांच्याकडून औषध घेतलं. तर 1 महिन्यापूर्वी औषध घेतलं होतं मी. मग मला 8 दिवसात फरक पडला. आता मला काही त्रास नाही सर्दी खोकल्याचा. तुम्हाला पण असं सर्दी खोकला त्रास वाटत असला तर डॉक्टर विजयकुमार माने सरांच्याकडे येऊन तुम्ही उपचार घेऊ शकता. मॉडर्न होमिओपॅथमध्ये उपचार चांगले मिळतात.